दिन साजरा करण्याचं खऱ्या अर्थाने सार्थक होतं. विषय मी घेऊन आले आहे स्त्री सक्षमीकरण में तिरंगा है वो देश तो कभी सत्यम शिवम सुंदरम कभी वंदे मातरम तो कभी पंजाब सिंध गुजरात मराठा द्रविड़ उत्कल बोलता है. मैं उस देश की नारी हूँ जिसे हर ठुकराए हुए की शरण स्थली बन जाता है और सात समंदर पार परदेसियों को भी अपने ब्रदर एंड सिस्टर के लेकर बुलाता है. मैं उस देश की नारी हूँ जहाँ झांसी पण परत सकाळी फ्रेश होते, परत 4 घरी भांडे घासते आणि मुलांना शिकवते. तर शिक्षण नुसतं शिक्षण नाही, तो विचार आणि प्रगल्भ जेव्हा आपण होऊ तेव्हा खऱ्या अर्थाने स्त्री सक्षम होईल. आणि त्या स्त्रीला मी नेहमीच म्हणजे सन्मान करेल. आणि मला खूप छान वाटते की मी स्त्री आहे. म्हणजे मला ना म्हणजे मी अशी सगळी गोष्ट करू शकते की जी पुरुष करू शकतात आणि मी तीही गोष्ट करू शकते जी स्त्री करू शकते. त्याच्यामुळे कदाचित म्हणजे पुरुषांना म्हणजे मी मानते, म्हणजे आय रिस्पेक्ट देम. पण कुठेतरी मला वाटतं की बरं झालं मी स्त्री आहे, कारण मी खूप जास्त प्रूव्ह करू शकते. त्याच्यामुळे मला त्याचा अभिमान आहे. आणि या दिवशी या आनंदित एम्पॉवर फाउंडेशननी मला इथे माझे 2 शब्द मांडण्याची म्हणजे संधी दिली, त्याबद्दल मी मनापासून आभार मानते. तुम्ही सर्वांनी माझं मनपूर्वक ऐकलं म्हणून आभार मानते. आणि एक 4 ओळींनी मी माझ्या भाषणाची काय म्हणतात एंड करते. नारी को मत समझो कमजोर, उसमें सहन शक्ति अपार है. नारी को मत समझो कमजोर, उसे सहन शक्ति अपार है. वो झुकती है तो सिर्फ रिश्तों के लिए, वरना उसके हौसलों में ऊंचाई अपार है. वरना उसके हौसलों में ऊंचाई अपार है. नारी शक्तीचा विजय असो. धन्यवाद.